किसी से नहीं सीखा तो क्या सीखा। बरोबर ऐकताय मंडळी, ठाण्यातील शशिकांत नाईक ठाण्याच्या क्रिकेट प्रेमींसाठी फिल्डिंग कोच कसे झाले ते आपण पाहणार आहोत। तलावाचं शहर म्हणून ठाण्याची वेगळी ओळख आहे, त्याचबरोबर मुंबईला जवळ असलेले शहरही ठाणेच आहे। तरी क्रिकेटसाठी हे अंतर अनेक वर्षाचं ठरलं। अशा या ठाणे शहरातील क्रिकेट वेड्यांना फिल्डिंगचे धडे देणाऱ्या शशिकांत नाईक सरांविषयी आज आपण जाणून घेणार आहोत। ठाण्यामध्ये 1954 साली जन्मलेला एक अवलिया, घरची परिस्थिती नाजूक म्हणून मूळ गावी कर्नाटकमधील करवा जिल्ह्यामधील कोडकनी गावात पाठविण्यात आलं। शिक्षण पूर्ण करण्याची जिद्द होती, वडिलांना पत्र्याची पेटी घेऊन द्यायला सांगितली। त्यांनी गावी परत जाण्यापेक्षा इथेच काम करावं असं त्यांच्या वडिलांनी म्हटलं आणि ठाण्याच्या स्पोर्ट्स क्लबजवळील हॉटेलमध्ये शशिकांत सरांची पोट भरण्याची शाळा सुरू झाली। ऑर्गनायझरकडून मोडकी बॅट आणि बॉल घेऊन शशिकांत सरांच्या क्रिकेटच्या प्रवासाला सुरुवात झाली। सुरुवातीला त्यांनी 3-4 मुलांना सोबत घेऊन प्रवास सुरू केला। एका वर्षातच क्लबमध्ये 15-16 मुलं जॉईन झाली आणि मॉर्निंग क्रिकेट क्लबचा उदय झाला। ते वर्ष होते 1981। 450 मुलांमधून पहिल्या 15 अभिजित काळे क्लबमध्ये सिलेक्ट झाला। शशिकांत सरांच्या शिक्षेला फळ आलं। साधारण 35 सेंट जॉन बाप्टिस्ट स्कूलमध्ये शशिकांत सरांनी कोचिंग केलं। माजी पंतप्रधान AD देवेगौडा, माजी BCCI अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते शशिकांत सरांचा सन्मान झाला आहे। साधारण 20,000 ते 21,000 मुलांना शशिकांत सरांनी प्रशिक्षण दिलं असून 8,000 मुलांना मोफत प्रशिक्षणही दिलं आहे। सरांकडून फिल्डिंगचे धडे घेतले नाहीत असा क्रिकेटर ठाण्यात सापडणारच नाही। गणेश खानेकर आणि मिलिंद रणदिवे शशिकांत सरांचे असिस्टंट आहेत। सरांचं काम असंच सुरू राहो आणि टीम इंडियाला उत्तमोत्तम फिल्डर मिळोत हीच सदिच्छा। शशी सर, तुमचे सुपर ओवर या शोमध्ये स्वागत आहे। नमस्कार सर, क्रिकेट तुमच्यासाठी काय आहे? क्रिकेट माझ्यासाठी जीवाचे प्राण आहे। तर मला एक टाईम जेवण नाही धरतो, पण क्रिकेट मला पाहिजे। क्रिकेट सगळ्यात महत्त्वाचे। म्हणून आज एवढा क्रिकेटमधलं मी टिकून ठेवलं, नाव कमवलं। क्रिकेट ही कधी विसरू शकत नाही मी। क्रिकेट मला क्रिकेटची आवड निर्माण झाली। त्यानंतर मी सेंट जॉन बॅप्टिस्ट स्कूलला कोचिंग केलं। सेंट जॉननी पण 60-70 वगैरे फायनलमध्ये तेव्हा अशी आहे, पण सेंट जॉनची मॅच असली तर मी रात्रभर झोपत नाही। आणि सेंट जॉनची मॅच चालू झालं तर मला आपाप ताप भरत होतो, ताप भरत होतो। आणि ताप सेंट जॉनची मॅच संपली का ताप आपाप उतरून द्यायचं। आणि सेंट जॉनची कधी मॅच हारली तर मी 1 ते 2 दिवस जेवत नव्हतं। एवढं मला क्रिकेटबद्दल चिकट जीवन। शशी सर, तुमचा क्रिकेटचा प्रवास कसा सुरू झाला? क्रिकेट बोलत असं आहे, माझे जन्म ठाण्यात झालं। 15 जुलै 1954 साली माझ्या इथे जन्म झाला। तेव्हा आम्ही कसं 7 भाऊ 1 बहीण आई वडील एक छोटासा टपरी हॉटेलमध्ये एवढ्या लोकांचे संसार करणं मुश्किल होतं। म्हणून मला आमच्या आईवडिलांनी कर्नाटकच्या कारवार जिल्ह्याच्या खेडेगावांमध्ये मला शिकायला टाकलं। तिकडं मी 6वीचे परीक्षे देऊन 1.5 महिन्याच्या सुट्टीमध्ये आई वडिलांना भेटण्यासाठी ठाण्याला आलं। सुट्टी संपायला 8 दिवस असताना आमच्या वडिलांना सांगितलं, मला शाळा सुरू व्हायला 8 दिवस बाकी, मला छोटीशी पत्र्याची पेटी पाहिजे आणि 2-3 नोटबुक पाहिजे आणि पेन पेन्सिल पाहिजे। तर आमच्या वडिलांनी सांगितलं काय जरूर नाही शाळा शिकायचे, हॉटेल मागे स्पोर्टिंग क्लब आहे, ते मेंबर येतात, बाजूला सेंट्रल मैदान आहे, तिथे क्लबवाल्याने प्रायव्हेट क्लब आणि कंपनीवाले खेळायला येतात। त्याला चहा द्यायला आणि कबड्डी काढायला कोण नाही। शाळा सोडून गपचीप तिथे कबड्डी उपलब्ध म्हणून मला।
असं करता चहा द्यायचे कपशी काढून खांब्याला टेकून बघायचे तो कसा खेळतो हा कसा खेळतो खेळून बघत 2.5-3 वर्ष होत गेले. त्यामध्ये मला पण क्रिकेटची आवड निर्माण झाली. 1969 ऑर्गनायझरकडून तुम्ही तुटकी बॅट व बॉल घेऊन तुम्ही मुलांना शिकवायला सुरुवात केली व त्यानंतर तुम्ही कधी मागे वळून बघितले नाही. असं आहे 1969 मी सुरुवात केलेली आहे. तिथे काय ती खाली त्या कंपनीचे लोकांकडनं तुटकी बॅट आणि फुटकं घेऊन ते 4-5 मुलांना सुरुवात केली. तिकडनं असा करता करता कमी कमी 20-1000 पोरं शिकून गेले. त्यातली 8,500 मुलांना मी फुकट शिकवलं. ठाण्यातील सेंट्रल ग्राउंडचे हॉटेल पॅव्हिलियन आणि तुमची काय स्टोरी आहे? पॅव्हिलियन हॉटेलबद्दल आमची कमी कमी 90-1 वर्ष हॉटेल होतं. आई वडील चालवायचे. तर मी कर्नाटक एक खेडेगावात राहायला गेलो तर इथे आई येऊन सांगितलं असं वडिलांना मला गावी जायचे. गावी यायला 8 दिवस बाकी आहे. एक छोटीशी पत्र्याची पेटी पाहिजे आणि 2-3 पेन्सिल 2-3 वह्या पाहिजे. आमच्या वडिलांनी तर काय जरूर नाही शाळा शिकायचे. हॉटेलमध्ये क्लब आहे आणि ते क्लबचे मेंबर लोक आणि कंपन्याने क्लबचे लोक क्रिकेट खेळत आहेत. त्यांना चहा दे सराव करायला कोण नाही. चहा द्यायला कपाशी काढायला तू शाळा सोडून त्या तिथे कपाशी काढायला जा म्हणून मला ठेवलं. त्यानंतर ही शेवटची आणि म्हणून तेव्हापासून कसं तिथे कपाशी उचलत होतं तर मला पण क्रिकेटची आवड निर्माण झाली. त्यामध्ये तिथे कसं काही 2-4 मुलं होते बारीक बसलेले होते त्यांना घेऊन सुरुवात केलं. तसं करता करता आज मला कोचिंगला कमीत कमी 3 नोव्हेंबरला 52 वर्ष पुरे. सदुकाका सातघेरे व विलास गोडबोले तुमचे खूप चांगले मित्र आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? असं गंमत अशी आहे, अभिजित काळे 11 वर्षाचे मुलगा होते. 11 वर्षाच्या मुलांनी 18 टुर्नामेंटमध्ये 4 मॅचपैकी 3 मॅचमध्ये ओपनला नॉट आउट आणि घेऊक नाही म्हणून विचार केला. ह्या मुलाला वर आणण्यासाठी जून जुलै ऑगस्टमध्ये पावसात प्रॅक्टिस दिलं 4 महिने. सप्टेंबरला सिलेक्शन होती. मला 2 दिवस अगोदर समजलं ठाण्याच्या मुलाला ह्याला होऊ नये का तुम्ही गायशीड हरिशीड खेळले नाही. मी आम्ही 4-5 वर्ष मी गायशीड हरिशीड मागायला गेलं त्यांनी दिलं नाही. पण ठाण्याच्या मुलांजवळ गेम त्या मुलांनी काय करतो. मी सदुकाकाच्या घरी जाऊन त्याला बसलं. सदुकाका मला माहीत नाही अभिजित काळे 11 वर्षाच्या मुलाने अँटी केळकरमध्ये 4 पैकी 3 मॅचमध्ये ओपनला नॉट आउट जोक नाही म्हणून मी त्याला पावसात 4 महिने प्रॅक्टिस दिलं. सप्टेंबरला आता न्यायचे बघितलं तिथे बॉम्बेवालं होतं ठाणेवालं लिहायला नाही तुम्ही गायशीड. मला एक काम करत बाबा अभिजित काळे त्याला 5-6 बॉल खेळायला द्यायला त्यांनी तिथे चान दिला. तिथे बघितलं तर 450 मुलं होते. 450 मुलं बोलत तर बघितलं तर मला ते 14 आणि 15 हा 11 मी विचार केला ह्या वर्षी नाही तर आणखीन 2 वर्ष चान तर लागेल. 450 पोरांमध्ये 15 सिलेक्ट झालं आणि बॉम्बेचे ओपनिंग बॅटमन ते नाव वाचलं का माझ्या डोळ्यात आनंदचे असून. त्याच वर्षी गुंडप्प विश्वनाथ ट्रॉफी झालो आहे. दादर युनियन शिवाजी पार्क हार जिमखान नेलं. दादर युनियन नेला सिलेक्ट झाला आणि त्या टुर्नामेंटमध्ये सचिन तेंडुलकर आणि विनोद कोंबळी 15 वर्षाच्या असताना अभिजित काळेने मॅन ऑफ द सिरीज घेतलं आणि हनुमान छनच्या ते हरसिंगच्या ते बक्षीस म्हणून त्या ह्याला ठाण्याच्या ह्याला अभिजित काळेला ठाण्याच्या क्रिकेट जीवन त्याला सदुकाका सातघेरे ते ठाण्याचे आदरस्तंभ. क्रिकेटमधील जी प्रतिस्पर्धा आहे त्या टिकून राहण्यासाठी मुलांना तुम्ही काय सल्ला देणार? ती आजच्या पालकांना वाटतो काय माझा मुलगा पण मोठा व्हायला पाहिजे असं व्हायला पाहिजे. मोठं होण्यासाठी किती मेहनत करायला पाहिजे काय पाहिजे ती त्यांना माहीत नसतं. त्यांना वाटलं का म्हणजे सचिन तेंडुलकर गेला हा गेला तो गेला सचिनच्या कोचनी वगैरे त्याच्यासाठी काय मेहनत केलं ते आम्हाला माहिती. ती पालकाला वाटतं बाबा आम्ही नेलं 4-2 वर्षांनी आपलं पोरगं बॉम्बे खेळायला पाहिजे ती काय खायचं काम नाही. पालकांनी पण कोच लोकांना सपोर्ट करायला पाहिजे हे करायला पाहिजे टाईम टू टाईम यायला पाहिजे डिसिप्लिन ठेवायला पाहिजे. तर डिसिप्लिन नाही तर आयुष्यातला कुठलाच गेम नाही काय. आणि माझी ते आज एवढी डिसिप्लिन आहे आज बॉम्बेलासुद्धा मला लोक मानतात. अभिजित काळे 11 वर्षाचा मुलगा होता तेव्हा इथे अँटी केळकरमध्ये पहिल्या मॅचला 2 सेंचुरी मारलं. दुसऱ्या मॅचमध्ये काहीतरी त्यांनी थोडं आळाओळख केलं म्हणून त्याला थोडं मी दम दिला हे दिलं. ते लोक रडत होते बोला ह्याला 12 वर्षाची पाळी आली ती काय शिस्त नाही. तेव्हापासून तो शिस्त शिकला आज ती शिस्त त्याला आज कामाला आली. क्षेत्ररक्षण किती महत्त्वाचे आहे? क्रिकेटमध्ये सगळ्यात महत्त्वाची फिल्डिंग. क्रिकेटमध्ये फिल्डिंगचं काय एक चांगला बॅट्समॅन आहे ते 2-4 मॅचमध्ये स्कोर मारील नंतर फेल गेला का गेला ना तेच फिल्डिंग असतं तर
बॅटिंग नाही तर फिल्डिंग तरी करी काय एवढं रन नाही काय एवढं रन अडविल तरी. आता बॉलरसुद्धा एक पाच सहा पाच सहा विकेट करतो दोन चार करतो त्याची त्याची बॅट पेच आला त्याला काय करणार तो बोलील चल आता मला बाहेर बसवणार त्याच्याकडे फिल्डिंग असतं तो त्या जीवर तरी खेळू शकतो इन टीम तरी खेळतो का हा बॉलिंग नाही तर हा फिल्डिंग तरी करी. किती लोक असे मोठे मोठे लोक आणि माझ्याकडनं कोणी फिल्डिंग घेतलं कारण कुठे जगामध्ये नाव नाही खरं कोणी आणि मन लावून करा पाहिजे टाईमपासला नको ही नको ती नको माझी ते शिस्त पण आहे कॅच सुटलं का राऊंड मारायला लागतं हे करायला लागतं ते करा आता कॅच सुटलं का फटके खायला लागतं की राऊंड मारायला त्या भीतीने कॅच बरोबर घेतात मुलं का ती भीती पाहिजे. क्रिकेटमध्ये सगळ्यात महत्त्वाची फिल्डिंग. तुमचं एक वैशिष्ट्य आहे की तुमच्याकडे फिल्डिंग प्रॅक्टिस घेतलेला स्टुडंट कुठेच मार खाणार नाही याबद्दल तुम्ही काय सांगाल. आता अशी गंमत आहे एक दहा आठ नऊ वर्षाचा मुलगा होता विद्याधर कामत तो त्यावेळी माझ्याकडे तिथे आपण आता नेटची प्रॅक्टिस करत होतं तिथे तेव्हा दगडी बिगडी होते त्या मुलाने आठ नऊ वर्षाच्या मुलाने डाय मारून दोन्ही हाताला रक्त आले डाय मारताना कॅच पकडलाय तेव्हा जॉन्टी रोड फॉर्ममध्ये होता मी त्याला आज जॉन्टी नाव ठेवले. आज तो रेल्वे रणजी ट्रॉफी खेळतो काय त्याला आज त्याला माझ्या मोबाईलमध्येसुद्धा त्याला जॉन्टीज लिहिले ते माझे नाव माहीत नसताना काय आणि अशी गत आहे. आणि सांगितलं ना अभिजित काळेकडे मी नेलं त्यांनी सांगितलं माझे कोच आहे फिल्डिंग कोच आहे ते रणजी ट्रॉफीचे त्याचे नऊ प्लेअर आहे नऊ प्लेअर दुसऱ्याशी बोलवलं फिल्डिंगला ते म्हणजे दोन तीन प्लेअरला चक्कर आली म्हणजे त्याला अभिजित हे तर बघा माझे कोच काय आहे आणि माझ्याकडनं कोणी फिल्डिंग घेतलं जगामध्ये कुठे नाव खराब होऊ नये व्यवस्थित घ्यायला पाहिजे टाईमपासला नाही काय नाही. आता बघितलं मगाशी पण बघितलं लहान पोरं कसं डाय मारतं काय करतं ती पुढे त्यांच्या कामाला येणार असतं म्हणून फिल्डिंग सगळ्यात महत्त्वाची आणि माझ्याकडनं कोणी फिल्डिंग घेतलं कुठेच मार खाऊ शकत नाही व्यवस्थित केलं तर. एक्कावन्न ते बावन्न वर्षाचा क्रिकेटचा प्रवास तोही एक बॉल न खेळता याबद्दल तुम्ही काय सांगाल. मगाशी सांगितले चादीला कपाशी काढायला ठेवलं असं तसं बघून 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 मला क्रिकेटची आवड निर्माण झाली त्यातील लोकांकडनं चुटकी बॅट फुटका बॉल मागून शिकवायला सुरू असं करता करता आज कमीत कमी बावन्न वर्ष होऊन गेले. आज माझी तनत नव्हतं मनात होतं आज एवढं वर्ष कसं गेले आणि मी हक्काने समजू शकतो ठाण्याचे क्रिकेट माझ्यासाठी जीवन ठेवलं. सर तुमच्या विद्यार्थ्यांबद्दल काय सांगाल जे आत्तापर्यंत चांगले क्रिकेट खेळत आले आहे. आता अंडर 14 आणि अंडर 16 अंडर 19 वगैरे कमी कमी 50-60 तरी पोरं आत्तापर्यंत गेले वनिंदर गिल मनोज यादव विदो असे सारखे त्यानंतर अभिजित काळे इंडिया खेळलं सुलक्षण कुलकर्णी बॉम्बे रणजी ट्रॉफी खेळलं बॉम्बेचे कोच झाला श्रीकांत खारगे रेल्वे रणजी ट्रॉफी खेळलं विद्याधर कामत गोवा रणजी ट्रॉफी प्रवीण तांबे आय पी एल पण खेळलं रणजी ट्रॉफी पण खेळलं आणि श्रीकांत खारगे माझ्याकडे लहान असताना यायचे कमीत कमी विकेट कीपर आहे तो किपिंगची मी त्याला दिवसाला 700 कॅचेस द्यायचे 700 कॅचेस आणि तो किपर बनला. वाड्याला एक फंक्शन होतं त्याला आणि मला चीफ गेस्ट बनवलं भाषण करताना सांगितलं ह्या माणसाने मला दिवसाला 700 कॅच दिलं किपिंगच्या म्हणून मी रेल्वे रणजी ट्रॉफी विकेट कीपर तर बनलं. सुलक्षण कुलकर्णीला दुपारी 8-9 वर्षात जाताना 3 वाजता बोलायचे 3 ते 5 वाजेपर्यंत त्याला 2 ते 2.5 तास त्याला प्रॅक्टिस द्यायचे घरला पळून यायचे त्याला माहिती आहे कोण आहे हा जातो कुठे सुलक्षण ते भाव मागणारा बघितलं इथे प्रॅक्टिस देत इथे नागपाय स्कूलमधलं 7 असंबला आम्ही घेऊन गेलो तिकडनं 7 असंबंधला खेळलं तिकडं नंतर रणजी ट्रॉफी खेळलं रणजी ट्रॉफीचे कोच बनवलं बॉम्बेला फायनल पण मारून दिलं. यापुढे काय ध्येय आहे सर. आता गणेश खानेकर व मिलिंद रणदिवे सरसुद्धा तुमच्यासोबत काम करत आहे. आता मिलिंद रणदिवे आणि गणेश खाणेकर ते आता मला चिकार सपोर्ट करतात आता ते पण माझ्यासारखं चिकार मेहनत पण घेतात मुलावर आता कसं आता कॉम्पिटिशन वाढत चाललं तर आम्ही पण आता लहान लहान मुलाला इथे तिथे मॅच खेळून त्याचे मॅच खेळून त्यांना अनुभव यायला पाहिजे त्याच्यातलं आम्ही काय निवडू त्याच्यातलं अंडर 12 अंडर 14 अंडर 16 त्यांचे असं स्टेप बाय स्टेप न्यायचे आमचे चालू आता आता कसं मागे कसं चाललं तसं ठाण्याचे क्रिकेट आम्हाला वर आणायचे म्हणून हा एक मोठा आमचे पॉईंट आहे पण ठाण्याचे क्रिकेट आले आहेत पण मागे कसं काही नव्हतं पण आज ठाण्याचे क्रिकेट पण वावर निघाले काय पण पोरांना
जास्तीत जास्त मेहनत करून त्यांना आपल्याला वर राहण्याचे प्रयत्न आम्ही करतो. ठाणे क्रिकेटबद्दल काय सांगाल आणि तुम्ही व तुमचे सहकारी जे ठाण्याचे क्रिकेट पुढे नेण्यासाठी काम करत आहात त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? त्याबद्दल असं आहे, ठाण्याचे क्रिकेट वर आणण्यासाठी आहे काही लोक चिकार मेहनत करतात. त्यामध्ये किरण साळगावकर म्हणून तो चांगला कोच आहे, त्याच्या हाताखाली कधी कमी 5-7-8 कोच लोक आहे, त्यांच्याकडनं करून घेतो तो मेहनत करून घेतो. त्याचे पण पोरं चांगलेच आहे असं काही नाही, तो मेहनत करून घेतो, सिलेक्शन वगैरे पाठवतो. हेमंत तावडे म्हणून आहे काय, तो पण पोरांच्या मागे लागून ते करून घेतो. आता हेमांगी नाईक म्हणून आहे, लेडीज कोच आहे, ती पण पोरींच्या मागे चिकार मेहनत घेतात. तसं आम्ही पण त्यांना पण सपोर्ट करतो, असं काही नाही बाबा. चलो त्याला सांगितलं तुम्ही सिलेक्शनला कुठे असला मुलाला पाठवा, मुलाला वर आणा. तुमच्या हरकांनी सगळ्यांनी सपोर्ट केलं पण आपली ठाणं आपण वरती नेऊ शकतो. शशी सर, तुम्ही सुपर ओवर या शोमध्ये आलात, मुलांना आणि पालकांना मार्गदर्शन केले त्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी क्रिकेट TV कडून तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही इथे येऊन माझ्यासारख्यांची मुलाखत घेऊन माझ्या एवढं हे केल्याबद्दल तुमचे आभार.